चला तर आज बनवूया काजू कतली। यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी काजू, अर्धी वाटी साखर आणि 1/4 वाटी दूध। जर आपण चॅनलला सबस्क्राइब केलेले नसेल तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येईल। आता आपण एक कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यात दूध घातलेलं आहे 1/4 कप आणि आपण साखर टाकून घेऊया। त्यात काजूची मी एक फाईन पावडर तयार करून घेतलेली आहे। आता आपण यात पूर्णपणे साखर विरघळेपर्यंत त्याला हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित। गॅस हा मीडियम ठेवायचा आहे। आता आपण यात काजूची पावडर घालूया। काजू जर कडक नसतील तर त्याची खूप फाईन पावडर बनणार नाही। काजू हे क्रिस्पी असेच घ्यावे आणि पावडर बनवताना मिक्सर हे सारखं नाही चालवायचं आहे। 2-3 2 कमी स्पीड जास्त स्पीड अशा प्रकारे तुम्ही ते बारीक करायचे आहेत, म्हणजे छान फाईन पावडर तयार होईल। आता यात आपण 2 चमचे तूप घालूया। हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जोपर्यंत हे कढईला चिकटणार नाही तोपर्यंत आपण याला हलवत राहणार आहोत। आता हे मिश्रण तयार झालेले आहे। आपण आता याला मी पोळपाटाला तूप लावून घेतलेले आहे आणि लाटण्याला सुद्धा तूप लावून घेतलेलं आहे। तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही त्यावर डायरेक्ट हे मिश्रण टाकू शकता आणि लाटण्याने तुम्ही त्याला पातळ असं लाटून घ्या। चाकूच्या सहाय्याने त्याचे व्यवस्थित शेप कट करून घ्या काजू कतलीच्या आकाराचे। ही झाली आपली काजू कतली तयार। आता आपण व्यवस्थित ठेवून घेऊया। नक्की ट्राय करा ही रेसिपी। यावर तुम्ही चांदीचा वर्क सुद्धा लावू शकता। थँक यू।